गोवा चित्रपट महोत्सव 14वं सत्र आहे आणि गेली 14 सत्रांमध्ये विविध प्रकारचे मराठी सिनेमे इथे दाखवले जात आहेत आणि यावर्षी तुमच्या सिनेमानं या सिनेमा महोत्सवाचा पडदा उघडला. काय म्हणणं आहे तुमचं? नाही, खूप छान आहे. म्हणजे हे मी आधी पण माझे पिक्चर झाले तिथे हो. आणि हे मी खूप वेळा आलो इथे. गेली काही मला वाटतं 2-3 वर्ष जमलं नाही यायला, पण यावर्षी मी माझा सिनेमाच असल्यामुळे मला येता आला आणि आनंद हा आहे की एका फेस्टिवलमध्ये गोव्याच्या लोकांना 20 सिनेमे बघता येतात आणि ते त्याच्यासारखी चांगली गोष्ट नाही. मराठी सिनेमा काय होते त्या वर्षात आणि हे फेस्टिवल करणं तेवढं सोपं नाही आहे, पण सातत्याने एक माणूस जेव्हा करतो ना त्याचं क्रेडिट आहे, त्याचं पॅशन आहे. कारण हे करणं सोपं नाही आहे, मला माहिती आहे. बरोबर. इतक्या लोकांनी इथे सगळ्यांची सोय करणं, कारण हे तुम्ही जेव्हा ॲक्टर्स किंवा हे आणता ना तर ते इंडिव्हिज्युअल नसतात, ते तुम्ही इगो आणता. इगो बरोबर. ते इगो सगळे सांभाळून सगळं चांगलं करणं हे सोपं नाही. आणि हॅट्स ऑफ संजयला. सर, तुमचं गोव्याप्रतीचं प्रेम, तुम्ही स्वतः गोवेकर आहात आणि आत्ताच्या सिनेमामध्येही तुम्ही दाखवलेला तुमच्या नजरेतला, तुमच्या डोक्यातला, तुमच्या मनातला गोवाही आम्हाला दिसला आणि खूप बरं वाटलं हा सिनेमा बघून. मला गोवा आवडतो. मी हा पहिला पिक्चर, मी खूप पिक्चर केलेत गोव्यात. गोवा आता माझी कुळदेवता तिकडे असल्यामुळे मांजरेची 100% मला गोव्याबद्दल जास्त काय म्हणतात जवळीक आहे. बरोबर. सर, ह्या चित्रपटाचं प्रीमियर इथे होतं. महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांच्या आधी गोव्याच्या प्रेक्षकांनी हा सिनेमा आज इथे बघितलाय. सगळ्यांना बघता येईल महाराष्ट्रामध्ये. हो. खूप खूप धन्यवाद सर. धन्यवाद. थँक्यू.